वाटिकेत माझं आगमन झालंय. मला मनोरंजन करावं म्हणून या ठिकाणी मी या पुष्पवाटिकेच्या ठिकाणी आले. या ठिकाणी पाहायला असेल वेगवेगळ्या प्रकारचे पुष्प उमलले आणि या पुष्पांचा सुगंध अगदी आसमंतात आलो. तसा दरबारी ही महाराजांची हात आहे का? वायू वेगाने मी दरबारापर्यंत धाव घेतले, पण हात देण्याचं कारण विचारावं तत्पूर्वी प्रथम महाराजांना नमस्कार करून हात देण्याचं कारण विचारावं. कोण महाराज? यावेळी हा भद्रासूर आपल्याला नतमस्तक होतोय. आशीर्वाद ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पार्वती परमेश्वरा, तुझ्या चरणी मणिपूरचा राज करता राजा मंदाराच्या भक्तिभावे प्रणाम. ओम अज्ञानति तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येक माणसाचा जन्म पण बोलता बोलता पावलं चुकून इकडे कशी काय पडली आमचा आम्हालाच कळलं नाही. आता विश्वास होता तो संपला की नाही. आता या पुरुषांवर विश्वास तरी किती ठेवायचा हो. महाराणी कलावती आले केव्हा आले माझं वेळी तर लक्षच नाही. तुम्हाला काय वाटलं गेले? नमस्कार करते.